शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोमनाथजी कमलाजी सूळ हे राहणार मोरूचे येथील आहेत, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर यांच्या गोठ्याचं 4 नंतरचं नियोजन आज आपण पाहणार आहोत. आता साधारण 4:45 वाजलेले आहेत आणि चाऱ्याचं नियोजन चाललेलं आहे. या गायींमध्येच आपल्याला ही एक म्हैस पण दिसते. 2 म्हैस आहेत. खूप चांगली तब्येत, जबरदस्त तब्येत म्हणायला हरकत नाही. तर अशा या 2 म्हैस आहेत आणि जवळजवळ याला चारा टाकण्याचं नियोजन झालेलं आहे. तर 5 वाजता यांचं दुधाचं नियोजन होतं सुरू, म्हणजे धारा काढण्याचं नियोजन सुरू होतं. सोमनाथजी यांचा मुलगा अक्षय, तर याचं हे मदत करतो हा पण मजुरांना. सुंदर, खूप ताकदीच्या आणि आकर्षक अशा या गायी आणि कालवडे आहेत. रोजचं डेली 500 लिटर आपल्या या संकरित गायांच्या दुधाचं कलेक्शन आहे. तर या चांगल्या ताकदीच्या कालवडी आपल्याला इथं दिसतील. तर हे सोमनाथ जे आहेत तर आपल्याला दिसतात. तर आपण सुरुवातीला संपूर्ण नियोजन कसं चालतं या गोठ्याचं तर ते आपण जाणून घेणार आहोत. आता ह्या सुरुवातीला आपण जाणून घेऊयात की चॅनलवरती त्यांनी गोठ्याचं नियोजन केलेलं आहे. 2 पाकी असं गोठ्याचं नियोजन आहे आणि मधून चालण्यासाठी हवान वजा रस्ता आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इथून आपण मधून चालू शकतो. दोन्ही बाजूला गायी समोरासमोर तोंड आहेत आणि तर हे चारा टाकण्यासाठी यांना खूप फायद्याचं होतं आहे. म्हणजे की चालत येतच ह्यांना या बाजूने एक चारा टाकू शकतो आपण आणि ह्या दुसऱ्या बाजूने पण चारा टाकू शकतो. आता दुसरी गोष्ट राहिली पशुखाद्याची. आता आपल्याला इथं दिसतंय मध्ये की पशुखाद्य या गव्हाणीमध्येच ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हे गायींना टाकण्यासाठी सोपं जाईल या उद्देशाने हे ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल तर हे किती सुंदर गायी आहेत या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही गायी 25 लिटरच्या आत दूध देणारी नाही. 35 ते 38 लिटर दूध देणारी ही गाय आहे. 31 गायी, 16 कालवडी आणि 2 म्हैस असा समावेश आहे. तर आता तुम्हाला दाखवतो हे लाईटची व्यवस्था इथं केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं एक काळजी घेतलेली आहे की लोखंडी आणि पत्रा असल्यामुळं या पाईपमधून त्यांनी केबल घेतलेली आहे, जेणेकरून कुठलाही दगा फटका नको किंवा करंट बसायला नको. जर कधी एखाद्या वेळेस चुकून शॉर्ट सर्किट झालं तरी लोखंड आहे सगळीकडं, त्याच्यामुळं ह्या अँगलपर्यंत खाली आपण पाहतोय तर हा लोखंडी अँगल आहे. तर कुठलाही दगा फटका होऊ नये हा यातून एक उद्देश. आता हे शेण गोळा करण्याचं काम चालू आहे. आता हे शेण जे आहे ते डायरेक्ट ट्रॉलीमध्ये टाकलं जातं. असं हे शेणाचं नियोजन आहे आणि कुठलेही आपण खाली बघत असाल तर कुठलंही शेण ठेवलेलं नाही. संपूर्ण शेण अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ केलं जातं आणि तुम्ही पाहताय आता जिथं खाली गेलेलं पण शेण स्वच्छ केलं गेलं आहे आता. म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आरोग्य. तुम्ही पाहताय गाईचं अतिशय चांगलं आरोग्य आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. आता दुसरा मुद्दा येतो तो आहे मॅटचा. तर तुम्हाला दिसत असेल हा मॅट. तर या मॅटवरती ह्या संपूर्ण गाय आहेत. तर खाली कोबा केलेला आहे, हे पाहतोय आपण. खाली कोबा केलेला आहे आणि एका बाजूने हे असं पाणी जाण्यासाठीचा एक मार्ग करून दिलेला आहे. हे पाणी शेवटी परत या
मार्फत विहिरीमध्ये जातं आणि विहिरीतून परत ते शेतीसाठी जातं. तर असंही आहे. आता चाऱ्याचं नियोजन मी तुम्हाला दाखवतो. हा कटर आहे आणि हा लाईटवरती चालणारा कटर आहे आणि लाईट गेल्यानंतर इंजिनवरती पण हा कटर चालू शकतो. असं 2 in 1 सगळी सिस्टीम आहे इथं. म्हणजे की लाईट अवेलेबल असेल त्यावेळेस आपण मोटरवरती चालू शकतो आणि ज्यावेळेस लाईट नसेल त्यावेळेस आपण ह्या इंजिनवरती पंप चालवू शकतो. आता खाद्याचा जर विचार केला तर आता सध्या ऊसतोड चालू आहे, तर त्याच्यासाठी गायींच्यासाठी वाड्याचा पण त्यांनी समावेश केलेला आपल्याला इथं दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किरळ्यातली मका पण आहे. हे मका आहे, तर किरळ्यातली मका पण इथं आहे. हे वाडं आणि हे ट्रेलरमधून मका आणलेली दिसते आणि हे जे वाहनं आहेत तर या वाहनांच्या मार्फत हे सगळा चारा आणला जातो आणि इथं कुट्टी केली जाते. आणि आता हे पाहताय तुम्ही, जर कधी इमर्जन्सी आली म्हणजे की लाईट नसेल किंवा तिथलं एक जे लहान इंजिन आहे ते जर नाही चाललं तर, किंवा लाईट दूध काढण्यासाठी जर मशीन कधी लाईट गेली तर त्याच्यासाठी हे स्टोरेज म्हणून आपल्याला इथं एक जनरेटर दिसतोय. तर या जनरेटरची पण व्यवस्था इथं सोमनाथजी यांनी केलेली आहे. तर या जनरेटरच्या माध्यमातून त्यांनी अख्ख्या फार्मवरती दूध काढण्यासाठी लाईटची व्यवस्था असेल किंवा बाकी सगळी व्यवस्था असेल तर ही व्यवस्था इथं होऊ शकते. भुसा आहे आणि आपण पुढं पेंडीचं पण बघू, म्हणजे पेंड पण आहे. तर खूप चांगल्या प्रकारे आता इथं जनावरं खाद्य खात आहेत, म्हणजे उत्कृष्ट अशी सुविधा इथं. आणि ज्यावेळेस आता हे बघताय तुम्ही, हे मिल्क रिप्लेसर असेल किंवा काय असेल तर या भांड्याच्या माध्यमातून आपण कालवडांना देत असतो, म्हणजे दूध आपण देत असतो, जेणेकरून त्या कालवडाला असा फील होत असतो की आपण गाईचं दूध घेतोय पितोय. आता हे पशुखाद्य आहे, किसान ॲग्रोचं हे पशुखाद्य आहे. तर हे पशुखाद्याची अशी वळ लावलेली आहे. 15 दिवसातून एकदा ही वळ इथं ठेवली जाते. 15 दिवसातून पशुखाद्याचं नियोजन केलं जातं. 15 दिवसाचं पशुखाद्य एकदम आणलं जातं. तर हे आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहत असाल हा जो फार्म आहे संकरित गायींचा, तर ही 40 फूट जे आहे ते रुंदी आहे आणि 110 ते 120 फूट अशी लांबी आहे. तर अशा या लांबीचा गोठा सोमनाथजी यांनी इथं केलेला आहे. आणि गायींचं नियोजन आहे की प्रत्येक गायीला व्यवस्थित चारा खाता येईल एवढं अंतर यांनी इथं ठेवलेलं आहे 2 गायीमध्ये. आता जे काही खालची मॅट आहे तर ही मॅट हलू नये म्हणून सोमनाथजी यांनी एक वेगळं जुगाड केलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला हे दिसतंय खाली, तर ही लाकडी पट्टी आहे. ही लाकडी पट्टी खिळा ठोकून मारलेली आहे, जेणेकरून मॅट कशीही हलणार नाही. म्हणजे की मॅट कदाचित हल्ली कधीतरी जनावरांच्या वजनामुळे तर कदाचित तो धोका पण होऊ शकतो, म्हणून मॅट जागा सोडू नये म्हणून हे मॅट त्यांनी अशी टाकलेली आहे. आणि हे तुम्ही बघताय, तर हे ज्या काही खच्च्या आहेत तर ह्या खच्चीमध्ये ही मॅट बसली जाते. ह्या खच्ची बघताय तुम्ही. तर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण मॅट खरेदी करत असतो त्यावेळेस या गोष्टींचा शेतकऱ्यांनी नक्की विचार करावा की या खच्चीच्या मॅट घ्याव्यात, जेणेकरून ह्या खच्ची एकात एक बसल्यानंतर त्या मॅट हलणार नाहीत आणि जनावरांना कुठलाही इजा किंवा कुठलीही धोका होणार नाही. आता दुसरा मुद्दा आहे तो दूध काढण्याचं हे मशीन आहे. तर गोठ्याला वरूनच सगळं त्यांनी फिटिंग करून घेतलेलं आहे आणि प्रत्येक जागोजागी या मिल्किंग मशीन यांनी ठेवलेले आहेत. मिल्किंग मशीनचं मेन जनरेटर एका बाजूला आहे आणि इथून आपल्याला प्रत्येक वेळेस फक्त हे जो सांगाडा आहे तो आपण हलवू शकतो. आता हे प्रत्येक ठिकाणी यांनी असं सगळं सॉकेट करून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला यातून दूध काढता येईल. तर हे आहे 4 नंतरचं चांगलं नियोजन आहे आणि मला ते आपल्याला दाखवावं असं वाटतंय. आता तुम्हाला ज्या कालवडी आहेत तर त्या कालवडी पण दाखवतो. आता तुम्ही ह्या पाहताय, तर ह्या कालवडी आहेत, अतिशय जातिवंत कालवडी आहेत, अतिशय जातिवंत कालवडी आहेत. तर या कालवडी यांचं नियोजन या झाडाखाली केलेलं आहे, म्हणजे नॅचरली हवा, नॅचरली सावलीमध्ये या कालवडी इथं बांधण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना सध्या तरी आता ह्या टबामध्येच खाद्य देण्यात येत आहे.
म्हणजे कदाचित बहुतेक दूध पिण्याची यांची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे यांची हालचाल सुरू आहे. तर या कालवडी, ह्या ज्या कालवडी आहेत त्या 9-10 महिन्याच्या आहेत, पण असं वाटतंय की ह्या 1.5 वर्षाच्या कालवडी असतील. म्हणजे खूप तब्येत यांची अतिशय उत्कृष्ट आहे. अशा 16 कालवडी आहेत. गोठ्याचं 4 नंतरचं हे सगळं नियोजन माझा दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न आहे. आणि ज्या मी तुम्हाला उल्लेख केला तर ह्या 2 म्हशी आहेत. म्हशीची पण अतिशय उत्कृष्ट अशी तब्येत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या मुरा जातीच्या 2 म्हशी आहेत ज्या घरगुती दुधासाठी पाळलेल्या असतील. तर तब्येत खूप छान आहे या म्हशीची सुद्धा. कोबा पण अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, स्ट्रॉंग आहे आणि जास्त गुळगुळीत असा कोबा नाही आहे हा. म्हणजे थोडासा खरमुडीत आहे. त्याच्यामुळं काय होईल की कदाचित गायचा पाय याच्या बाहेर जरी आला तरी ती गाय घसरणार नाही, तिला कुठलीही इजा होणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवलं बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ज्या आपण म्हणतो मुतारी गोठ्यातली. तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी एका बाजूला विहिरीमध्ये सगळं कलेक्ट केलेलं असतं आणि ते परत पिकांना देण्यासाठी त्या विहिरीतून परत मोटरीच्या माध्यमातून ते शेतीला दिलं जातं. तर अशा या गायींचा फार्म आहे.